बातमी पुण्यातून आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हॉस्टेलमधील भिंतींवर पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात आक्षेपार्ह लिखाण करण्यात आलं होतं, त्याविरोधात पुणे शहर भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. तर सावित्रीबाई फुले विद्यापीठ परिसरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. हा आक्षेपार्ह मजकूर कुणी लिहिला याचा शोध आता विद्यापीठाकडून घेतला जातो. मेन गेटच्या समोर या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. पुणे विद्यापीठाची ही मेन बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगच्या बाहेर या ठिकाणी भाजपच्या वतीने आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. काल रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी सावित्रीबाई फुले विद्यापीठातील भिंतीवर आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी भाजप जे आहे ते आक्रमक झालेलं आहे आणि जागे व्हा जागे व्हा, विद्यापीठ प्रशासन जागे व्हा अशा या ठिकाणी बोर्ड लिहित विद्यापीठाचा निषेध जो आहे तो केला जातोय. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते सहभागी आहेत. विद्यापीठाच्या मेन बिल्डिंगच्या समोर हे आंदोलन जे आहे ते केलं जातंय. या ठिकाणी काल रात्री आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यानंतर आज या ठिकाणी भाजपच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त केला जातोय. कॅमेरामन किरण सह सचिन जाधव, साम टी व्ही न्यूज.